अभिमानाने सह्यागिरीयन, अभिमानाने सह्यागिरीयन सांगे गर्जुनी समुंदर. हाय जगात एक नंबर आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर. तर नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश होटेल तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजची व्हिडिओचा टॉपिक तुम्हाला समजलंच असेल. तर मित्रांनो, आलो आहे आज मी शेतावर. तर मित्रांनो बोललो शेतावर आलो तर एक व्हिडिओ बनवतोच आणि तुम्हाला दाखवतं. त्या दिवशी व्हिडिओ दाखवली, त्या व्हिडिओपासून म्हणजे आता थोडाफार जरा बदल झाला आहे. म्हणजे फुलं बिलं आलेली दिसते इथंच तुम्हाला आता पाठीमागं, कारण का इथे त्या दिवशी फुलं नव्हती जास्त. तर मित्रांनो जरा बदल झाला आहे आणि आमची खोप बीप जरा तुम्हाला दाखवतो, आता नवीन बांधलेली आहे. तर मित्रांनो, आणि आपल्याला बाजूवाल्यांच्या तिलाच जायचं म्हणजे असं तुम्हाला दाखवण्यासाठी. तर मित्रांनो, तर बोललो मी व्हिडिओ बनवावी एक तुमच्यासाठी. तर मित्रांनो, आज आलो आहे जरा शेतावर. तर मित्रांनो, व्हिडिओ बघाल शेवटपर्यंत. आता या व्हिडिओमध्ये काय काय तुम्हाला बघायला भेटेल ते. तर मित्रांनो, आता स्टार्ट करूया आपण. जरा शेतबीत फिरायचं आणि जरा इकडे खोप बीप. सुटले आणि संध्याकाळचा मित्रांनो पाऊस येतो. तर 2 दिवस तर गाजतोय आणि पाऊस तर थोडा थोडा आला म्हणजे रिमझिम. आज अजून गाजायला सुरुवात नाही झाली. तर मित्रांनो, पहिल्यापेक्षा जरा थोडी मोठी बांधलेली आहे, आता जरा उंच बांधलेली आहे. कारण का पहिल्यांदा पाहू शकता इथे एक ही होतं, म्हणजे इथे एवढी छोटी होती आणि इथून चढायला म्हणजे ह्या साईडलाच होती जरा बांधाकडे ह्या. तर चढायला भेटायचं, आता चढायला भेटणार नाही. म्हणजे सीडी लावलेलीच असायची पहिली पण आता चढायला भेटणार नाही तरी पण असा डायरेक्ट पाय टाकून. तर आता सीडीनीच चढायला लागेल. तर मित्रांनो, आता जरा ह्या साईडला घेतलेले बांधाकडून सरकवून, कारण का मित्रांनो जर उतरते वेळी ना इथे विंचू असतात, म्हणजे रात्रीचं येतावर राखण्याला त्यावेळी. त्याच्यामुळे जरा इकडे सरकवून घेतलेले. आणि हा बांध पण तुटत आला आहे, हे कधी पण तुटू शकतो. कोसळला तर परत मग प्रॉब्लेम, दगडी बिगडी पडतील पायावर. त्याच्यामुळे जरा लांब घेतलेली आहे पप्पाने आता. आणि अजून बाजून कागद लावायचा आहे. कागद लावला की आपण परत येणारच आहे इकडे व्हिडिओ करायला. तर मित्रांनो, त्या दिवशी ही व्हिडिओ केलेली, त्या व्हिडिओमध्ये जास्त गोंड्याची फुले दिसली नाही, म्हणजे मखमलीची. आता भरपूर मखमलीची फुलं झाली आहेत, पाहू शकता. लाल कलरची पण आहेत आणि पिवळ्या कलरची पण आहेत, म्हणजे भगव्या. लाल कलर नाही, भगवा. आणि ती तिकडे आहेत, ती तिलाची फुलं आहेत त्या साईडला. या साईडला पण इथे भगवी फुलं आहेत.
तर मित्रांनो हा व्हाईट कागद असतो ना तो उष्णता खेचून घेत नाही. जर ब्लॅक कलरचा लावला ना तर लगेच फाटतो. डबल लावलेला आहे मला वाटतं कागद. आणि ह्याच्यावर आता पेंडा नाही तर गेल्या वर्षी तर पुट्टे टाकलेले, पेंडे नाही तर पुट्टे टाकायचे. नंतर मग त्याच्यावर मग काय हातरायचं असतं म्हणजे जे पांथरून ते टाकायचं वरती कागद प्लास्टिकचा. तर ब्लॅक कागद लावला ना तर मित्रांनो दुपारचा जरी आला ना कोण बसायला इथे म्हणजे राखण विकण करायला तरी पण भरपूर गरम होतो. त्याच्यामुळे पांढरा कागद लावलेला आहे. आता गेल्या वर्षी ब्लॅक कलरचाच होता मला वाटतं, मला पण एवढं आठवत नाही. तर मित्रांनो आता इथून शिडी लावणार आहेत म्हणजे ह्या इथून चढायला. गेल्या वर्षी पण इथूनच होती पण जरा खूप इकडेच होती कारण का इथून पाय पोचायचं आहे इथून बांधावरून. आता भरपूरच लांब आहे, पाहू शकता हात पण पोचत नाही इथून. वर चढूया आणि वरतून बघूया. तर मित्रांनो ह्या आहेत बांबूच्या काट्या, त्याच्यापासून मी वरती साठी म्हणजे तयार केलेली आहे. खालती जरा म्हणजे गेल्या वर्षी थोडे छोटे होते डामके म्हणजे मेरी, आणि यंदा जरा जाड्या टाकलेल्या आहेत कारण का गेल्या वर्षी हलत होती ती. पाहू शकता जरा जाडे टाकलेले आहेत. हे जे आहेत ना खालती उभे ते, तर गेल्या वर्षी भरपूर हलायची, खूप वारा आला. तर वारा आला की आम्ही मग त्या खोपीत जायचो. बाजूवाल्यांची जी खोप आहे ती त्या साईडला आहे, तर जाऊया तिथेच आपण थोड्या वेळानं मग दाखवतो तुम्हाला. तर मंडळी ही आहे नाचणी आणि वरी पण आहेत. मध्ये मध्ये वरीची लोंबी दिसतात तुम्हाला, पाहू शकता. तर नाचणी आणि वरी म्हणजे मिक्स लावलेले आहेत. मध्ये एक एक हे राहिलेले ते लावलेले आहेत मध्येच. आणि ही पण नाचणीच आहे. तर पाहू शकता पाऊस येतो ना ज्यावेळी उंच झालेली असते जास्त ती पडते आणि भात पण पडतो. पण यंदा आमचा भात काय पडू शकत नाही कारण का हाईट पण नाही त्याची जास्त. पाणी तर भेटला पण हाईट नाही तेवढी, आणि अजून पसवला पण नाही. पसवला तर लगेच पिवळा होईल, कापायला होईल लगेच, पण अजून पसवला पण नाही भात. पाहू शकता गावाकडे सर्व भात पसवले आहे, फक्त एकच राहिला आहे म्हणजे दुकानाकडे चोंडा आहे. तुम्हाला त्या दिवशी दाखवला व्हिडिओमध्ये, जी शिदोरांची व्हिडिओ होती त्या व्हिडिओमध्ये, तोच पसवला नाही अजून. आणि हा आमचा इकडचा भात, हे 3च चोंड आहेत, एक हा 2 आणि रस्त्याच्या वरचा 3. आणि ही पण नाचणीच आहे, खालती नाचणी आणि वरी आहे. तर मित्रांनो ही पडलेली आहे नाचणी म्हणजे आता त्या दिवशी पाऊस आला त्यावेळी. अजून जर जोरात पाऊस आला परत तर मग सर्वच पडेल. ही पडाय नको म्हणून, ही रस्त्याकडे यायला नको, ह्या साईडला पडाय नको म्हणून इकडे डांबे लावलेले असतात काय काय ठिकाणी, पण आमच्या इकडे नाही लावलेले. तुम्हाला गावाकडे बघायला भेटतील आमच्या इकडे, जर व्हिडिओ केली तर दाखवतोच तुम्हाला. आणि मित्रांनो हा आहे आमचा नवीन बांध घातलेला इकडे. इकडे ज्या दगडी होत्या त्या काढल्या, पप्पांनी काम करायला घेतली माणसं आणि त्या दगडी फोडल्या आणि मग मोठ्या दगडी होत्या का ह्या चिऱ्याच्या, आणि मग त्याचा बांध घातलेला आहे तो किटाल त्या सायाच्या झाडापासून तर इथपर्यंत, आणि इथून पूर्ण खालपर्यंत करायचं आहे कंपाऊंडला. तर मित्रांनो हा हे लास्ट इथे एंड झाला आहे बांधाचा, आणि इथे बेड्या टाकणार आहेत आणि इथून पूर्ण खालपर्यंत म्हणजे आमचा कंपाऊंड आहे इथे खालती, त्या कंपाऊंडला पूर्ण बांध टच करणार आहेत. तर मित्रांनो ही आहे बाजूवाल्यांची नाचणी आणि वरी, आणि तो आहे त्यांचा त्या साईडला तीळ, पाहू शकता. आणि अजून थोडा तीळ तिकडे वरती आहे, थोडा म्हणजे जास्तच आहे वरती, हा इकडे थोडा आहे, बाकीचा वरती आहे. आणि मित्रांनो ही आहे ती खोप त्यांची बाजूवाल्यांची. आता आपण जाऊया वरती त्यांच्या इकडे तिलामध्ये.
मित्रांनो हे सायाची झाड आहे, साय सागाची, काय काय ठिकाणी साग बोलतात, आमच्या इकडे साय बोलतात. आमचीच आहेत ती पण, आणि तो एक तिकडे खाली एक आहे. तर मित्रांनो आपल्याला जायचं आता वरती म्हणजे ह्या बांधाच्या तिकडे, किताळाच्या तिकडे. तर इथून रस्ता पहिला होता मधून, पण आता बांध घातलेला आहे, बांध चढून जायला लागेल इथून. तर मंडळी हा आहे बाजूवाल्यांचा तिल, पाहू शकता इकडे पूर्ण गवत झालेलं आहे. आणि ही आहे त्यांची वरी, ह्या साईडून पाहू शकता इकडून. तर मित्रांनो अजून एक तुम्हाला एक दाखवण्यासारखा इथे गवत आहे, म्हणजे त्याला तुमच्या इकडे काय बोलतात ते आम्हाला सांगा नक्कीच. तर मित्रांनो हे बघा, ह्याला आमच्या इकडे दुर्या तिऱ्या असे बोलतात. तर मित्रांनो ह्याच्या म्हणजे ही दुरी आहे, आणि अजून एक कांडी आली की तिरी बोलतात. अजून असे म्हणजे 4, 5 असे 10पर्यंत मला वाटतं असतात. तर मित्रांनो हेच हा जो गवत असतो ना, तर ह्यातलं तिरी चौकं असे भेटतात ना, ते पोरं आणतात आणि एकमेकावर चढवतात, म्हणजे द्यायचं त्याला, नंतर मग त्यांनी दुसरं आणून त्याला देतात, फेडायचं असतात, म्हणजे असे खेळतात ते. तर मित्रांनो त्याची आहे दुरी तिरी ही, म्हणजे इकडे पण बघितलंच असाल तुम्ही, मला आता किती दिवसांनी दिसले ते दुरी तिरी. तर मित्रांनो हा आहे तिल. तर मित्रांनो इकडे पहिला भरपूर तिल असायचा, नाचण्या बिचण्या, पण यंदा आता आमच्या दोघांच्याच आहेत, म्हणजे दोघांच्याच म्हणजे आमचं आणि त्या बाजूवाल्यांचं, बाकी कोणाचाच नाही इकडे. सर्वांचं गावाकडे आहेत आणि माकडं पाकटवत आहेत. ज्यांचं गावाकडे आहे तिकडे माकडं भरपूर येतात, दिवसभर बसलेली असतात माणसं. जास्त तिल नाहीत मित्रांनो, जास्त म्हणजे यांचा तरी जास्त आहे आमच्यापेक्षा, आमच्या तिलापेक्षा, कारण का आमचा एवढासा छोटासाच आहे, नाहीतर ह्याच्यापेक्षा जास्त असायचा. पहिला ह्या सपाटाला इथे खाली असायचा, आणि तिकडे खालती पण भरपूर तिल असायचा इकडे. का कमी केलेलं आहे लोकांनी संसार बिसार, तर आता काय करतच नाही तिल बिल एवढं. तर मित्रांनो व्हिडिओ जास्त काही मोठी करायची नाही, आता व्हिडिओ आपल्याला इथेच थांबवायचे. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते आवर्जून कळवा, आणि जे नवीन असतील आपल्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आणि आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि मित्रांनो अशाच नवीन व्हिडिओमध्ये आपण परत भेटू, नवीन व्हिडिओमध्ये. तर आता इथेच थांबतो, तोपर्यंत टाटा बाय बाय.